हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहल फ्री लिव्हिंग आर्ट मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज मी तुम्हाला दाखवणार आहे अशा पद्धतीचा हा खणचा सेट। तुम्हाला खणच्या ऐवजी दुसरं कापड वापरायचं असेल तरी वापरू शकता। मी हा खणचा बनवून दाखवलेला आहे। तर हा सेट तुमचं लुक कसं चेंज करू शकतो ते मी दाखवते। सेट घातला एक सिंपल सेट आणि त्याच्यावरचे इयरिंग्स, तर तुमचं पूर्ण लुक चेंज होऊ शकतं। तुम्ही एखाद्या वन पीस वरती सुद्धा हा सेट अशा पद्धतीचा सेट घालू शकता। जर तुम्हाला हा सेट आणि हे इयरिंग आहेत हे आवडले असतील तर तुम्ही हे कसे बनवायचे याचा पूर्ण हा व्हिडिओ बघू शकता तुम्ही आणि तुम्ही बनवू शकता। आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की तुम्ही लाईक करा, कमेंट करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राइब केला नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राइब करा। चला मग व्हिडिओला सुरुवात करूया। हा माझ्याकडे कार्डबोर्ड आहे। हा आपल्याला पॅकिंगला येतो तो कार्डबोर्ड आहे। हा 3 इंच रुंदीचा मी घेतलाय सर्कल शेप मध्ये। हे दोन कापड घ्यायचे सेम। तर एक आहे ते थोडंसं कार्डबोर्ड पेक्षा मोठ्या साइज मध्ये आहे, अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे। आणि एक आहे ते सेम कार्डबोर्ड साइजच आहे, ते पाठीमागून लावायचं आहे आपल्याला। हा जो ग्लू आहे तो मेटलच्या वस्तू चिकटवण्यासाठी येतो आणि हा आहे तो फॅब्रिक ग्लू मिळतो तो आहे। पण जेव्हा आपण खणचं कापड चिकटवतो तेव्हा फॅब्रिक ग्लूने पटकन चिकटत नाही, तर त्यासाठी हा जर मेटलचा ग्लू वापरला आपण तर पटकन चिकटतं आणि त्याचे धागे निघत नाहीत जास्त। कारण जो खणचं मटेरियल असतं त्याचे धागे निघतात खूप साइडचे, तर त्यासाठी हा ग्लू वापरून बघा तुम्ही। आणि ह्या सगळ्या वस्तू आहेत ह्या तुम्हाला सगळ्या फ्लिपकार्टवर किंवा अमेझॉनवर मिळतील। जर तुमच्या जवळच्या शॉपमध्ये मिळाले तर छानच, नाही तर तुम्ही अमेझॉनवरून किंवा फ्लिपकार्टवरून तुम्ही मागवू शकता। तर अशा पद्धतीने हे चिकटवायचंय सर्कलमध्ये। पूर्ण टाईट झालं पाहिजे कापड। आणि पुढच्या बाजूने आहे ते बघू शकता तुम्ही, एकही गुढी पडलेली नाहीये। अशा पद्धतीने आपल्याला चिकटवायचंय। हे दोन मी इयरिंग साठी बनवलेत सर्कल, 1.5 इंचाचे सर्कल आहेत ते। सेम त्याच पॅटर्ननी ते पण चिकटवून घेतलेत। आणि हे कॉइन्स आहेत, तुम्हाला कोणत्याही वेगळ्या शेपमध्ये, तुम्हाला कोणत्या गोल्डन कलर मध्ये किंवा सिल्वर मध्ये मिळतील ते तुम्ही वापरू शकता। तर आपण ते चिकटवून घेऊया। तुम्हाला ही डिझाइन कोणत्या पॅटर्न मध्ये करायचे हे तुम्ही तुमच्यावर ठरवू शकता। मी हे फक्त एक पॅटर्न दाखवलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये चेंजेस करू शकता। हा जो मेटल साठी वापरणारा ग्लू आहे तो खूप थोड्या प्रमाणात लागतो आपल्याला वापरायला, पण खूप छान चिकटलं जातं त्यामुळे। तर अशा पद्धतीने हे मी कॉइन्स चिकटवून घेतले। इथे मी 2 पदरी धागा एका सुईमध्ये ओवून घेतलाय। सुई एकदम लहान साईजची आहे आणि हे सिल्वर कलरचे मणी आहेत, लहान साईजचे, एकदम लहान साईजचे जे मणी मिळतात ते घ्यायचेत। धागा मागच्या साईडून ओवून घ्यायचाय आणि 3 मणी घालत आपण याची डिझाइन बनवणार आहोत। मी दाखवलंय त्याप्रमाणे तुम्ही करू शकता। अशा पद्धतीने पूर्ण पेंडंटला आणि जे इयरिंग बनवलेत त्याला सेम डिझाइन करून घेऊयात आपण। तर आपलं हे पेंडंट सुंदर दिसतंय आणि हे इयरिंग सुद्धा।
आता याला जोडण्यासाठी इथे माझ्याकडे ग्लास बीड्स आहेत, म्हणजे काचेचे मणी मिळतात ते आहेत. तुम्हाला जे मिळतील ते तुम्ही वापरू शकता, मोती सुद्धा वापरू शकता. हे कॉटन बीड्स आहेत, हे सुद्धा तुम्हाला अमेझॉनवर किंवा फ्लिपकार्टवरती मिळून जातील. आणि थोडेसे सिल्वर मणी आहेत. ही कॉटन दोरी आहे, ही सुद्धा तुम्हाला ऑनलाईन मिळून जाईल जर दुकानात नाही मिळाली तर, किंवा तुम्ही लोकरीचा धागाही वापरू शकता. तर इथे मी सुईमध्ये 4 पदरी धागा ओवून घेतलाय. इथे मी यामध्ये मणी ओवणार आहे. तो पॅटर्न मी माझ्या मनाने ठरवते, तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचा पॅटर्न ठरवू शकता. कुठे ग्लास मणी वापरायचा किंवा कुठे सिल्वर मणी वापरायचे, मोती वापरायचे असतील तरी मोती वापरू शकता. तर अशा पद्धतीने हे ओवून घ्यायचंय आणि त्याला आपण जी कॉटन दोरी घेतली ती जॉईन करायची. हे मी कशा पद्धतीने करते हे तुम्ही बघून तुमच्या आवडीनुसार तुम्ही पॅटर्न ठरवू शकता. आपली ही एक बाजू ओवून झाली. इथे गाठ मारून पॅक करायचा आहे धागा आणि अशाच पद्धतीने दुसरी बाजू सुद्धा आपण तयार करून घेऊयात. तर आता सेटची वरची बाजू आपली तयार झाली आहे. आता खाली जे कॉइन लावलेत त्याला लटकवण्यासाठी हे माझ्याकडे घुंगरू आहेत छोट्या साईज मध्ये. तर अशा पद्धतीच्या छोट्या रिंग मध्ये आपण 3-3 घुंगरू घेणार आहोत आणि एका एका कॉइनला खाली लावणार आहोत. तर हे छान दिसण्यासाठी तुम्ही तुमच्या आयडियाज लावू शकता की काय लावलं तर छान वाटेल. तर अशा पद्धतीने हे खालच्या साईडला आपण घुंगरू पॅक करून घेऊया. ते घुंगरू लावून झालेत, खूप सुंदर दिसतोय सेट आता. तर आता ह्याची जी पाठीमागची बाजू आहे त्याला आपण जे कापड कट करून घेतलं होतं तर ते लावून घेऊयात. आता आपल्याला इयरिंगला सुद्धा कापड लावायचंय पाठीमागून. तर त्यामध्ये आपण जे हुक मिळतात इयरिंग घालण्यासाठी तर ते अशा पद्धतीने हुक घालायचे आणि ते चिकटवून घ्यायचंय आपल्याला कापड, म्हणजे आपले इयरिंग सुद्धा तयार होतील. मला या पेंडंट वरती लावण्यासाठी काही मिळालं नव्हतं, तर तिथे मी हे माझं इयरिंग आहे तर त्याची वरची कडी आहे ती मी काढून ठेवली आणि खालचं इयरिंग आहे ते मी इथे चिकटवणार आहे. तर तुम्ही तुमच्या आयडियाज लावून असे काही जर वस्तू नाही मिळाल्या तुम्हाला तर तुम्ही अशा पद्धतीने तुमचे जुने इयरिंग आहेत, जुने सेट आहेत त्याचा वापर करू शकता यामध्ये.
तर बघू शकता सुंदर असा सेट आपला तयार झालाय। तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा।